नारेगाव माडकी येथील जमीन वक्फ बोर्डाच्या मालकीशी असल्याने या ठिकाणी दवाखाना आणि इतर धार्मिक कार्यासाठी नियोजन केल्याने त्या जमिनी रिकाम्या करण्याचा दबाव लोकप्रतिनिधी आणि समर्थक करत असल्याचा आरोप माडकी येथील स्थानिक शेतकऱ्यांनी एका पत्रकार परिषदेत केला. शहरानजीक असलेल्या नारेगाव मांडकी शिवारातील भूखंड वक्फ बोर्डाच्या मालकीचा असल्याचा दावा करत त्या ठिकाणी वक्फ बोर्ड कमिटीने पाहणी केली होती. त्यानंतर या ठिकाणी गेल्या अनेक पिढ्यापासून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर माजी खासदार इम्तियाज जलील आणि त्यांचे समर्थक शेतावर येऊन दबाव टाकून शेत जमीन हिसकवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी एका पत्रकार परिषदेत केलाय. याविषयी चिकलठाणा पोलीस स्टेशनमध्ये संबंधित विरोधात तक्रार दाखल केली असून सदर जमिनीची आणि प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याची माहिती स्थानिक मांडकी येथील शेतकऱ्यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. याआधी जे लोक आम्हाला त्रास देतात, आमच्या आया बहिणींना त्रास देतात, त्यांच्याकडे गलिच्छ आणि आर्वाच्य भाषेमध्ये त्यांच्याशी बोलतात, अशा लोकांच्या विरोधामध्ये चिकलठाणा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये यापूर्वी आम्ही तक्रार अर्ज त्यांच्या नावासहित केलेले आहेत. किती लोक आहेत? असे 5-6 नावं आम्ही त्यांना दिलेले, नावासकट त्यांच्या फोन नंबर सगळं दिलेले, परंतु त्यांच्यावर पोलिसांनी ठोस अशी कारवाई न केल्यामुळं आणि राजकीय दबाव पोलिसांवर असल्यामुळं त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्यामुळं त्यांची हिंमत वाढलेली आहे आणि म्हणून ते त्या जमिनीवर येऊन आमच्या आया बहिणींना त्या ठिकाणी शिव्या देतात, त्यांना जमिनीतून नाव सांगते. किती राजकीय पक्षाशी निगडीत आहे का ते कार्यकर्ते? राजकीय दबाव येतो म्हणजे राजकीय पक्षाशी निगडीत आहे का? कोणत्या पक्षाशी? इम्तियाज जलील यांच्या पक्षाचे समर्थक आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत. विविध व्हिडिओंमध्ये फोटोंमध्ये ते इम्तियाज जलील साहेबांसोबत दिसतात आणि जेव्हा इम्तियाज जलील साहेब, फौजिया खान मॅडम, वजाद मिर्झा साहेब जेव्हा आमच्या शेतावर येऊन गेले तेव्हा तेच कार्यकर्ते त्यांच्या सोबत होते. आज पत्रकार परिषदेचे आयोजन केलेले, नेमकी काय काय पत्रकार परिषदेची नेमकी काय माहिती द्यायची आपल्याला आणि नेमकी काय विषय होता? मी पांडुरंग दत्त मांडकीकर आज या ठिकाणी जवळपास 30 शेतकरी आम्ही मांडकी गावचे रहिवासी आहोत. नारेगाव मांडकी येथे गट नंबर 66 मागील 150 वर्षापासून आमची सर्वांची कुटुंब या ठिकाणी उदरनिर्वाह करतात. वक्फ बोर्डाच्या नावाखाली या जिल्ह्याचे तत्कालीन खासदार इम्तियाजजी जलील साहेब यांनी त्या जमिनीवर भेट देऊन पत्रकार परिषद घेऊन असा दावा केला की ती 87 जमीन आम्ही ताब्यात घेतलेली आहे आणि आम्ही त्या जमिनीवर मुस्लिम धर्मियांसाठी मदरसा आणि दवाखाने सुरू करण्याचा विचारात आहोत असा त्यांनी खोटा दावा केला. आणि त्यांच्या दाव्यामुळं जे मुस्लिम धर्मियातली जी गोरगरीब जनता आणि विशेष करून त्यांची जे कार्यकर्ते समर्थक आहेत त्यांच्यामध्ये एकदम जल्लोष आला आणि त्यांच्या पाठिंब्याने त्यांच्याच आशीर्वादाने आम्हा शेतकऱ्यांना प्रचंड त्रास देणं सुरू केलं. मग ते जमिनीवर येऊन आमच्या आया बहिणींना आर्वाच्य भाषेमध्ये बोलणं, त्यांच्याकडे बघून लघवी करणं, त्यांना त्या जमिनीमधून तुम्ही निघून जा, या ठिकाणी आम्हाला आमचा पवित्र जो इस्तेमा आहे तो या ठिकाणी करायचा आहे, अशा प्रकारे काही दाढीदार लोक येऊन आमच्या लोकांना धमकावण्याचे प्रकार त्या ठिकाणी सुरू आहे. मी आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करेल की या इम्तियाज जलील यांनी आमच्या मराठा समाजातील कुटुंबाकडून जी जमिनी हिसकवण्याचा डाव हा रचत आहे आणि मुस्लिम धर्मियांचे त्या ठिकाणी घरं किंवा मदरसा किंवा शाळा त्या ठिकाणी दवाखाने उघडण्याचा जो डाव यांनी रचलेला आहे त्यामुळं आमच्या मराठा समाजामध्ये आणि आमच्या मराठा कुटुंबामध्ये प्रचंड असं नैराश्य आलेलं आहे आणि त्या नैराश्यातून आमची मागणी प्रसार माध्यमातून मांडण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे.